नमस्कार. प्रुडंट मीडियाच्या हॅलो करिअर या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचे स्वागत. या कार्यक्रमात आम्ही करिअर विषयक वेगवेगळ्या लोकांक हांगा आपयतात आणि त्यांच्या करिअर विषयी तुमच्या मनातले प्रश्न जे असतात ते हांव तांकां विचारता आणि ते प्रश्न सुटावे करपाचो प्रयत्न करतात. आज आमच्या मध्ये आसात ॲडव्हर्टायझिंग क्षेत्रांत गेली जवळ 30 वर्सां ज्यांनी काम केलां ते शंतनू शिवरे. सर, कार्यक्रमात तुमचं स्वागत. थँक्यू. सर, एक काळ असा होता की लहान मुलांना ज्यावेळी पालक आपल्या शाळेमध्ये पोहोचवायचे आणि घरी अभ्यास कधी घेत असताना एकच प्रश्न त्यांना असायचे की तुला मार्क्स किती मिळतात आणि तुला पास व्हायचं आहे, सायन्समध्ये जायचं आहे, इंजिनियर व्हायचं आहे, डॉक्टर व्हायचं आहे. हाच प्रेशर त्यांच्यावर कायम असायचा. आणि मग फोटोग्राफी, मग कुठेतरी नाटक, डान्स, ह्या सगळ्या गोष्टी छंद म्हणून ठीक आहेत, असंच सगळा एकंदर कल होता. आज ही परिस्थिती झपाट्याने बदलते. म्हणजे मुळात तुमचे जे छंद आहेत तेच तुमचे प्रोफेशन झालेलं आहे बऱ्यापैकी. त्यामुळे फोटोग्राफी हे सुद्धा आज एक बऱ्यापैकी प्रोफेशन आहे. माझा प्रश्न असा आहे की आवड असणं वेगळं, तुम्हाला एखाद्या गोष्टीची आवड असते, पण आपण त्यामध्ये करिअर करू शकतो किंवा त्या गोष्टींची आपल्यामध्ये एक उपजत किंवा इनबॉर्न ज्याला आपण म्हणतो ती शक्यता आपल्यामध्ये आहे, ती पॉसिबिलिटी आहे. हे कसं ओळखायचं? हे बघा, जोपर्यंत कॅमेरा घेऊन फिरत नाही आणि फोटो नाही काढत आणि प्रयत्न नाही करत चांगले फोटो काढायचे किंवा प्रॅक्टिस, तोपर्यंत आपल्याला कळणार नाही. इट्स अ हिडन टॅलेंट आणि इट्स लाईंग डॉर्मंट. आणि ते कसं असतं की हल्लीच्या काळात काय झालं आहे की मी सगळ्यांना सांगतो आमच्या स्टुडंट्सना की आज हिंदुस्थानात 10 मिलियनच्या वर फोटोग्राफर्स आहेत. तर ते विचारत पडतात 10 मिलियन फोटोग्राफर्स कसे काय? तर मी म्हटलं की सगळेच मोबाईल फोनवर फोटो काढतात आणि त्याच्यात कसं असतं की रस्त्यावर ॲक्सिडेंट झाला किंवा जरी पण काय झालं, सनसेट दिसला, पाऊस दिसला, आपले फोटो काढत सुटतात, विच इज अ गुड थिंग. पण त्यातल्या त्यात क्रिएटिव्हली कोण काम करतं आहे? म्हणजे एक आहे स्नॅप शूटर, जे हे मी 10 मिलियन म्हणतो हे स्नॅप शूटर्स आहेत. पण त्यातल्या त्यात जर एखाद्याला खरी आवड असेल आणि खरी इंटरेस्ट असेल आणि त्याचा ॲप्टिट्यूड असेल तर यू विल सी की तो माणूस, ती बाई, ते लोक काय करतील, दे विल लुक ॲट द सेम सनसेट डिफरंटली ॲज अपोज टू अ स्नॅप शूटर जे आपलं टिपिकल हे करतात. तर हे हळूहळू जसं वाढत जातं आहे गणित आणि ॲज द नॉलेज बेस फॉर फोटोग्राफी इन्क्रीज होतो आहे आणि मोर ट्रेनिंग इन्स्टिट्यूशन्स ते येत आहेत, नॉट ओनली इन इंडिया बट ऑल ओव्हर द वर्ल्ड. आणि दुसरं काय होतं आहे की आज यूट्यूब म्हणा किंवा इंटरनेट म्हणा ह्याच्यावर चिकार माहिती आहे about photography, how to improve your talents, how to improve your abilities to see pictures differently. And technical is not so important anymore, कारण आजकाल काय झालं, कॅमेराज आणि हे सगळेच शार्प, करेक्टली एक्सपोज्ड, गुड कलर्स असे हे पिक्चर्स देतात. what is important is your ability to see differently from the others. आणि ते that can be only judged or be developed or be inculcated by practicing आणि studying right now online. बरोबर. म्हणजे ऐकुप्यानं सर जी सांगूंक सोदता की तंत्रज्ञान शिकप आयज व्हडलेशें कठीण ना, पण कठीण आसा किंवा तुमकां जें शिकचें पडटलें तें वेगळो विचार करप आणि फोटोग्राफीन वेगळो विचार प्रत्यक्ष अंमलान हाडप. आणि हेज्या खातीर एकूच मंत्र तांच्यांनी दिला, तो म्हणजे सतत प्रयत्न करत रावप आणि सगळी वेगवेगळी जी सगळी माध्यमं आहेत आपली ती माध्यमं व्यवस्थित हाताळणं. एक्झॅक्टली. सर, आपण म्हणजे फोटोग्राफीचं प्रशिक्षण वेगवेगळ्या ठिकाणी आहे. आपण नक्की कधी फोटोग्राफी करायची, म्हणजे फॉर्मल एज्युकेशन आपलं कितपर्यंत आपण घ्यावं आणि त्यानंतर आपण फोटोग्राफी सारख्या क्षेत्रामध्ये संपूर्ण वेळ झोकून द्यावं? बट तसं खरं एंट्री बॅरियर्स फोटोग्राफीचे काहीच नाहीत. एकेकाळी आमच्या वेळी एंट्री बॅरियर्स कसे होते की टेक्निकल नॉलेज हवं होतं आणि अमुक एक पैशाची गरज होती, कारण ते इक्विपमेंट वॉज एक्सपेन्सिव्ह, रोल्स एक्सपेन्सिव्ह, मग प्रोसेसिंग, मग प्रिंटिंग, मग पुन्हा त्याला हे करायचं. आता तसं काही नाही आहे. आता तुम्ही आपले फोटो घेतले आणि कम्प्युटरवरनं हे केले आणि यू कॅन स्टार्ट प्रोसेसिंग. पण पैसा खूप कमी आता लागतो. हे बघा, तुमच्याकडे सगळ्यांकडे मोबाईल फोन आहेतच. इट्स अ नेसेसिटी, लाईक अ शेविंग किट ऑर हँकरचिफ, तशा तऱ्हेचं झालेलं आहे. आम्ही तोच विचार करतो की आमच्या काळात मोबाईल फोन वगैरे काय नव्हतं, तरी पण आम्ही मित्रांना व्यवस्थित टाईमवर भेटायचे, सगळं व्हायचं. आता फोन असूनही टाईमवर कोणी पुचत नाही.
ठीक आहे. फोटोग्राफ आता काय होतं की ऑलरेडी हे जे आहे यंत्रण आयदर फोन, पर्सनल स्क्रीन, आयपॅड, दे ऑल श्रिंकिंग. ते सगळे एका प्लॅटफॉर्मवर येतात. ओके. आणि तो फोन इज टर्निंग इन टू अ व्हेरी इम्पॉर्टंट डिव्हाइस. इट इज नो मोर अ फोन, इट इज अ लाईफस्टाईल डिव्हाइस. त्यात कॅमेरा आला. कॅमेरा इज अ व्हेरी व्हेरी गुड क्वालिटी. यू कॅन शूट एक्सलंट क्वालिटी व्हिडिओ. आणि हे सगळं करत असताना तुमची एंट्री बॅरियर्स आर लो. नाव एज्युकेशनल क्वालिफिकेशन काय झालं आहे की आपल्याकडे हिंदुस्थानात अतिशय महत्त्व देतात की 12वी कमीत कमी पास पाहिजे. आणि विच आय ॲक्सेप्ट, कारण एक मॅच्युरिटी येते मुलांना. 12वी म्हणजे ते सगळे सब्जेक्ट्स वेगवेगळे शिकून. पण ती 12वी इकडची बरोबर आहे की नाही त्याच्यावरच मला पहिला प्रश्न उठतो की आर यू टीचिंग देम द राईट वे टू रीच द 12th? आय डोंट थिंक सो. तुम्ही सगळ्या पोरांना नुसतं एकाच तऱ्हेने शिकवता, एकाच तऱ्हेने. देर इज नो. आणि आय थिंक द वर्ल्ड हॅज कम टू अ सिच्युएशन वेअर, आणि दिस लाईन स्पेशली इज शोईंग यू अँड टेलिंग यू की 12वी पास झालेला मुलगाच ह्याच्यात येऊ शकतो असं काही नाही. आमच्याकडे 5वी आणि 6वी नापास झालेले लोक मोठे मोठे फोटोग्राफर झाले जगभर. बट आय एम नॉट एनकरेजिंग नॉट टू स्टडी. 12वीपर्यंत लोकांनी अभ्यास केला पाहिजे, कारण देर इज सर्टन अमाऊंट ऑफ लँग्वेजवर कंट्रोल, थिंकिंग प्रोसेस, मॅच्युरिटी, आणि हे करणं गरजेचं आहे. तर अप टू 12th इज ओके. माझं मत आहे की 10th आणि 12thच्या मध्ये मुलं कॅन स्टार्ट स्विचिंग टू अ करिअर इन फोटोग्राफी, ज्याची नजर चांगली बसलेली असेल. आता आमच्याकडे काही लोकांनी काय केलं, 10वी 5 वर्षापूर्वी झालेत. पुढची 5 वर्ष त्यांनी कुठेतरी काम केलेलं आहे. आणि दॅट हॅज मॅच्युअर्ड देम. दॅट हॅव एज्युकेटेड देम इवन मोर दॅन 11th अँड 12th. प्रॅक्टिकल नॉलेज, प्रॅक्टिकल लाईफ. म्हणजे ना वाय शुड आय नॉट गिव्ह हिम अ चान्स जर तो माझ्याकडे आला तर. कारण तुमचा रूल म्हणतो, म्हणजे युनिव्हर्सिटीचा रूल म्हणतो 12वी पास झाल्याशिवाय तुम्ही त्यांना डिग्री कोर्समध्ये घेऊ नाही शकत. तर हा मोठा प्रश्न आहे आपल्या समोर, विच इज ॲक्च्युली अ रॉंग थिंग. अमेरिकेत आता मोठं, अमेरिका, इंग्लंड, विचार, इंग्लंड वॉज द ओरिजिनल बेस ऑफ एज्युकेशन. मग आता अमेरिका इज मेड इन टू अ बिग बिझनेस. तिकडे देर इज नथिंग ऑफ दिस सॉर्ट. युअर कॅलिबर आणि युअर ॲप्टिट्यूड काउंट्स. तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ सबमिट करा, ते तुम्हाला ऑन द स्पॉट टेस्ट देतील, बघतील की वेदर द पोर्टफोलिओ मॅचेस विथ वॉट यू हॅव बीन सेईंग ऑर वेदर यू हॅव टू, आणि यू विल गेट ॲडमिशन. आता ही फी जास्त असते, यू विल गेट सम काइंड ऑफ स्कॉलरशिप पार्टली, दॅट इज अ डिफरंट इश्यू. बट वॉट दे डू इज, मग तुम्हाला सबस्टिट्युशनल सब्जेक्ट्स म्हणजे लाईक रायटिंग, क्रिएटिव्ह थिंकिंग, हा जो प्रकार आहे हा जर जगात आपल्याकडे हिंदुस्थानात विसरला गेलेला आहे. कारण वी आर नाव लाईक हॉर्सेस फॉर द फिनिश लाईनवर पोचायचं आहे. आपली ॲटिट्यूड ही झाली एज्युकेशनमध्ये. अभ्यास करा करा करा, ते चाबूक मारून मारून फर्स्ट क्लास किती, आज 90% नाही मिळालं तर यू कॅनॉट गेट इन टू इंजिनिअरिंग, यू कॅनॉट गेट इन टू मेडिसिन. हे सगळे जुने झाले. आणि मला बरेच लोक विचारतात, पण हे फोटोग्राफीचं हे केल्यानंतर व्हॉट इज अ गॅरंटी ऑफ अ जॉब? जॉबचा प्रश्न नाही, दिस इज अ फ्रीलान्स थिंग. सर, मी मागे तुम्हाला भेटलो होतो आणि तुम्ही गोव्यात येऊन द वन स्कूल गोवा हा एक वेगळा अभिनव प्रयोग तुम्ही सुरू केला, फोटोग्राफीचं इन्स्टिट्यूशन स्थापन केलं. आणि मी तुम्ही तिथं आल्यानंतर ते सगळं बघितलं तर मला इन्स्टिट्यूशनमध्ये शिरल्यानंतर एक प्रकारचा जो बंदिस्तपणा असतो तो बंदिस्तपणा काही तिथं जाणवला नाही. ते इन्स्टिट्यूशन कसं वाटलं नाही, तिथं एक वेगळा कन्सेप्ट वाटला तो मला, एक वेगळी संकल्पना वाटली, कल्चर. हा, ही काय आहे कन्सेप्ट? हे बघा, आय हॅव, हे जे मी सेटअप केलेलं आहे द वन स्कूल गोवा, हे बस्तोरा उक्साय. हां, एक एज्युकेशनला ॲटमॉस्फिअर पण लागतो. वाय इज केम्ब्रिज अँड ऑक्सफर्ड वेअर इट इज, वाय इज हार्वर्ड वेअर इट इज, वाय इज स्टॅमफर्ड वेअर इट इज. देर इज अ कल्चर अँड देर इज अ ॲटमॉस्फिअर. बरोबर. यू कॅनॉट डुप्लिकेट. तुम्ही जर किती पण उड्या मारलात आणि म्हणालात ऑक्सफर्डची ब्रांच आमच्याकडे इकडे आहे, नसू शकते. म्हणजे मनसेने उत्तर प्रदेशात निवडणूक लढवणार, त्यांच्या पॉलिटिक्स इज टोटली डिफरंट. पण हे मी म्हणतो लाईक फॉर हार्वर्ड, आता हार्वर्डचे कोर्सेस तुम्ही कुठेतरी हे करू शकता, पण यू कॅनॉट क्रिएट अनदर हार्वर्ड ब्रांच. हार्वर्ड इज हार्वर्ड, कारण त्याचं ते सगळं वातावरण. तसंच द वन स्कूल गोवा वी हॅव बेस्ड इट ऑन द, एक डोक्यात जर तुम्ही विचारलात की टेल मी इन वन वर्ड व्हॉट इट मीन्स, गुरुकुल मीट्स हार्वर्ड. जी जुनी गुरुकुलची प्रथा होती मीट्स हार्वर्ड, म्हणजे मीट्स मॉडर्न वे ऑफ थिंकिंग. दॅट वॉज द बेसिक. आणि म्हणून आम्ही काय केलं की चौकोन बिल्डिंग नवीन बांधलेली, घाणेरडे जे स्ट्रक्चर्स बांधतात तसं नको होतं. आम्ही म्हटलं की इकडे खूप चांगले चांगले जुने बंगले पडले आहेत, वाय नॉट रेनोवेट. पोर्चुगीज त्यात थोडंसं मॉडिफिकेशन करून आपल्यासाठी, ज्याला एअर कंडिशनिंग करता येतं, कारण आम्हाला एअर कंडिशनिंग लागतं इक्विपमेंटसाठी, ह्याच्यासाठी.
तर आम्ही म्हटलं की वाय नॉट युटिलाइज स्ट्रक्चर्स दॅट ऑलरेडी देअर आणि त्याला आपण रेनोव्हेट करून युटिलाइज इट इन द फॉर्म ऑफ अ ग्लोबल विलेज आणि त्याला क्रिएटिव्हिटीचं एक स्वरूप दिल्यामुळे काय होतं की एक चांगलं वाटतं, एक वातावरण निर्मिती होते. तुम्ही वरंड्यावर बसा, लॉनमध्ये बसा, सगळं वायफाय आहे अख्खी एरिया. हू सेट की क्लासमध्ये बसून तुम्हाला नॉलेज मिळतं, चुकीचं आहे. माझं मत आहे की जसं गुरुकुलचं होतं झाडाखाली बसून ओपन ह्याच्यात सुंदरपैकी, आणि दे आर द बेस्ट स्कॉलर्स बाय द वे, जे ओपन माइंड. आणि सायकॉलॉजिस्ट हॅव प्रूव्ह की जेवढं ओपन एअरमध्ये बसून तुम्ही अभ्यास कराल किंवा हे कराल तेवढं तुम्ही जास्त हे करू शकता. बंद क्लासरूममध्ये हवा कशी असते काय सांगता नाही, एअर कंडिशन असलं दॅट इज ऑल्सो आर्टिफिशियल. फॅन फिरतोय आपला वरती, कौलं तुमची ओली असतील त्यातनं तुमचं काय म्हणतात ह्युमिडिटी. सो देर आर ऑल सॉर्ट्स ऑफ थिंग्स. आणि आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे स्ट्रक्चर क्वालिटी इज व्हेरी पुअर. इट इज नॉट लाईक US, UK, अमेरिका, आय मीन ऑस्ट्रेलिया वगैरे, जिकडे क्वालिटी जर तुम्ही तिकडच्या इन्स्टिट्यूट्समध्ये जाऊन पाहिलात तर यू सी द क्वालिटी ऑफ द इन्स्टिट्यूट, वेदर इट्स अ पब्लिक ऑर अ प्रायव्हेट इन्स्टिट्यूट. सर हे इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत झालं, पण आज तुम्ही कोर्सची काय म्हणजे कुठल्या मुलांना तिथं काय कोर्सचं स्वरूप काय? आता आमच्याकडे ऑल इंडिया बेसिसवर मुलं येतात आणि त्यात आम्ही त्यांना काय बघितलेलं आहे की ज्यांचं डेफिनेट कल आहे फोटोग्राफीकडे किंवा ह्याच्याकडे, त्याला आम्ही पहिलं वर्ष बघतो कसं काय त्यांना राईट फ्रॉम द बेसिस ऑफ ऑब्झर्वेशन म्हणून जो आमचा फर्स्ट क्लास असतो, फर्स्ट 90 डेज, हे 3 महिने आम्ही ऑब्झर्वेशन म्हणून देतो. म्हणजे ते 3 तऱ्हेची एक्सरसाइज देतो आम्ही त्यांना की आधी तुम्ही आपल्या मनाने फोटो काढा, काय दिसतं तुम्हाला इकडे. नेक्स्ट वीक वी टेल देम हा एक शब्द आम्ही तुम्हाला देतो, हा शब्दाचा अर्थ धरून ह्याच परिसरात फोटो काढा. त्याच परिसरात पुन्हा त्यांना वेगळ्या तऱ्हेने दृष्टिकोन मिळतो. थर्ड असाइनमेंट देतो की आता तुम्ही शब्द शोधा आणि लुक फॉर इमेजेस विदिन द सेम एरिया, नॉट टू गो विद. आता 1 एकरचं कॅम्पस आहे, भरपूर झालं आणि सुंदर आहे, ते भात शेती आहे समोर, झाडं आहेत भरपूर, अख्खं विलेज आहे. तर आम्ही त्यांना म्हणतो ह्याच्यातनं हे करा आणि मग त्याच्यातनं व्हॉट वी सी इज व्हॉट इज द इन्क्लिनेशन. आणि ह्या पहिल्या वर्षात आम्ही त्यांना फाउंडेशन देतो, त्यात सगळं शिकवतो, थोडं सायकॉलॉजी, क्रिएटिव्ह रायटिंग, क्रिएटिव्ह थिंकिंग, दीज आर मोस्ट इम्पॉर्टंट. हे मी मगाशी म्हणत होतो, इट्स नॉट जस्ट टेक्निकल द कोर्स, इट हॅज टू हॅव अ विजन. आणि आमचं जसं बेसलाईन आहे वेअर विजन मीट्स द माइंड. म्हणजे डोकं वापरलं पाहिजे, नुसतंच डोळे नाही. फोटोग्राफी आत्तापर्यंत काय होतं आहे, जे स्नॅपशूट आहेत ते नुसते डोळे वापरतात किंवा त्यांचे बोट वापरतात आणि ते कॅमेरा वापरतात, पण नो थॉट प्रोसेस बिहाइंड इट. जोपर्यंत फोटोग्राफीला थॉट प्रोसेस नाही तर यू कॅनॉट बिकम अन इन्फ्लुएन्शियल फोटोग्राफर. आणि फोटोग्राफीचं काय आहे की देर आर सो मेनी पॅरामीटर्स टू इट. काय काय होऊ शकतं त्यांनी. यू कॅन क्रिएट अ वॉर ऑर यू कॅन सेव्ह अ कंट्री, हे तुम्ही पाहताय आता इंटरनेटवर. ऑर यू कॅन सेल अ प्रोडक्ट, ऑर यू कॅन सेल अ सर्व्हिस, यू कॅन सेल अ सब्जेक्ट, और यू कॅन सेल अ सोशल कॉज. सोशल कॉजला सपोर्ट करू शकता तुम्ही फोटोग्राफी. ह्याच्यात बुद्धी पाहिजे आणि एक विजन पाहिजे की आम्ही बाबा ही गोष्ट सांगितली किंवा हे केलं तर विल दिस हेल्प द सोसायटी. अच्छा. सो हे करायसाठी व्हॉट वी डू इज वी टीच देम क्रिएटिव्ह थिंकिंग, क्रिएटिव्ह रायटिंग. मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये आणि राष्ट्रीय स्तरावर आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अशा अनेक इन्स्टिट्यूशन असतील, तर त्याविषयी काही काय झालं, दिस इज आम्ही जे बेस केलं आहे, आम्ही 2-3 चांगले इंटरनॅशनल इन्स्टिट्यूट्स पाहिलेले आहेत त्याच्यावर बेस केलेलं आहे. आणि वी कंबाईन्ड अ लिटल बिट ऑफ लिबरल आर्ट्स एज्युकेशन. हे वेगळ्या तरीच आहे, हे इंडियात असलं इन्स्टिट्यूट नाही आहे. पण इंडियात आणखी कुठले इन्स्टिट्यूट नाही. फोटोग्राफीचे इन्स्टिट्यूट जे आहेत ते प्युअरली टेक्निशियन बनवतात तुम्हाला. दे डू नॉट मेक यू अ फोटोग्राफर, दे मेक यू अ टेक्निशियन. अँड वी बिलीव्ह फोटोग्राफर हॅज टू बी अ थिंकिंग पर्सन, नॉट अ टेक्निकल पर्सन. कारण आजकाल टेक्निकल थिंग हॅज बिकम सो मच सिम्पलर विथ कॅमेराज. आणि मी मगाशी म्हटलं तर यू हॅव टू स्टार्ट थिंकिंग बिकॉज यू आर अन ऑथर नाव, ऑथर ऑफ अन इमेज. ओके. म्हणजे एखादा रायटर किंवा पोएट लिहितो तो आपले एक्सप्रेशन किंवा त्याचे थॉट्स प्रकट करतो. तसंच फोटोग्राफर हॅज टू